गुड मॉर्निंग एव्हरीवन, वेलकम बॅक टू द चॅनल. कसे आहात तुम्ही सगळे? आय होप यू ऑल आर डुईंग वेल. सो आज आहे रविवार 16 तारीख आहे आणि आज आम्ही चाललो आहे जगताप वॉटरफॉलला, जे की मावळ तालुक्यात आहे. आणि निघताना काना ड्रायव्हिंग सीटवर बसला होता की मी आज ड्रायव्हिंग करणार आहे. सो एनी हाऊस त्याला उठवलं. त्यानंतर इथे त्याचे ट्युटोरियल गाडीतून बुक काढत होता आणि त्या मुलींना पाहून सांगत होता की चालवायची, ही ब्रेक आहे. प्रॅक्टिकल चाललंय का तुझं? काय झालं? हा, कुठं गेलंय? काय कुठं गेली? ते 20-20 कुठं करायचं असतं? 20-20चं बटन कोणतं आहे? कोणतं आहे? कसं करतो प्रॅक्टिकल करून दाखव. केलं प्लॅन एकदम सडनली ठरला आणि आत्ता 11 वाजले आणि घरात नाश्ता नव्हता केला. आणि तिकडे आम्ही सर्च केलं तर कुठेही चांगले रेस्टॉरंट नाही आहेत. तर म्हणलं इकडूनच पोट भरून खाऊन जावं. सो त्यासाठी आम्ही नाश्त्याला इथे उतरलो आहे. हे भंडारा रेस्टॉरंट आहे, जिथे अमेझिंग चव होती. अजून होती हे नाही दादा काका मामा काय अजून काय अजून सांग ना. मिसळ पाव, ज्यूस बिस्किट, ज्यूस आईस्क्रीम, काय चहा आहे का? चहा असं नाही. बदल तिकडे इकडे चहा प्यायचे. आता मिसळ खाओ क्या? पिज्जा? हाँ, हिंदी में बात कर. पिज्जा हिंदी में बात कर. हिंदी पिज्जा. पिज्जा है क्या बना? सो फायनली आमची ऑर्डर आली. आम्ही पावभाजी आणि पुरी भाजी आणि छोले भटुरे मागवले होते आणि पोट भरून खाल्लं आम्ही इथे. आणि त्यानंतरच पुढच्या प्रवासाला निघालो आम्ही. इथून 1.5 ते पावणे 2 तास मॅपवरती रस्ता दाखवतोय. बोल कान्याला, कान्या बघ, कान्या ज्यूस पी. तुटली बघू दाखव. किती वेळ लागेल आणखी? सो आम्ही चाललोय जगताप वॉटरफॉल, मुरमुरेवाडी आहे, पुणे मुंबई ओल्ड पुणे मुंबई हायवेच्या जवळपास कुठेतरी. आम्हालाही माहिती नाही, आम्ही फक्त मॅप लावून चाललोय. आणि आज बऱ्यापैकी गर्दी आहे. पाऊस सुद्धा आज लकीली येतोय. ॲक्च्युली हा प्लॅन आमचा टर्नआउट हो जायला, कारण अगोदर आम्हाला जायचं होतं माळशेजला दरड कोसळली आणि कलेक्टर JR निघाले, त्यामुळे आज माळशेज बंद आहे 16 तारखेला. त्यानंतर ठरलं लोणावळा. बट लोणावळा काय भुशी डॅम आहे ना, किड्ससाठी सेफ नाही आहे. आपल्याला फार लक्ष द्यावं लागतं. एन्जॉईंग असं होत नाही पॅरेंट्ससाठी, कारण मग सारखं मुलांकडे असं लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे मग आम्ही मी पाहत होते की पुण्यातले डेस्टिनेशन जे आहेत ते मान्सून कुठले आहेत. त्यावेळेस मला हे जगताप वॉटरफॉल दिसलं आणि बरेच व्हिडिओसुद्धा मी त्याचे पाहिले. चांगलं वाटलं. छोटं वॉटरफॉल आहे. नॅचरल वॉटरफॉलला त्यांनी एक रिसॉर्टमध्ये कन्व्हर्ट केलं आहे. सो तिथे चाललो आहे. चार्जेस मी जसे ऐकले तसे 200 पर पर्सन आहे. अंडर 5च्या खाली जे आहेत, 5 वर्षाच्या खाली, त्यांना फ्री आहे. आणि त्यानंतर जे 18 वर्षापर्यंत आहेत त्यांना 100 आहे.
नर्सरी छान आहे तिकडे बघ. सो पाहूया, लेट सी कसं भेटतंय काय नाही. पयू आहे पाठीमागे. सो पाऊस भरपूर झाल्यामुळे भात लावण्याला सुरुवात झाली आहे. आणि कंटिन्यू लागला, कारण मावळ तालुका डोंगराळ भाग आहे, तर इथे कंटिन्यू पाऊस होता. त्यामुळे इतकं छान वाटत होतं ना, बाजूबाजूने हिरवळ, धुके आणि त्यात पाऊस. खूप छान वाटत होतं हे. फायनली आम्ही रिसॉर्टवरती पोहोचलो जगताप वॉटरफॉलच्या. बट ट्रॅफिक जे होतं ना, भयंकर ट्रॅफिक लागलं होतं आम्हाला. रस्ताही बऱ्यापैकी खराब होता आणि सिंगल रस्ता होता, त्यामुळे ट्रॅफिक भरपूर होतं. आणि मेन म्हणजे पार्किंगसाठी जागा अजिबात नव्हती. या रिसॉर्टच्या पुढे नॅचरल जे वॉटरफॉल्स आहेत ते सुद्धा भरपूर आहेत, तर तिकडे जाणारे सुद्धा जे टुरिस्ट होते ना ते सुद्धा भरपूर होते आणि इथे पण बऱ्यापैकी गर्दी होती. आणि येस, बघताच ना एक आपल्याकडं असं पैसा वसूल फिलिंग आली, कारण खरंच खूप सुंदर होतं जगताप वॉटरफॉलचा हा जो रिसॉर्ट होता तो एक नॅचरल वॉटरफॉल होता. त्याच्यावरती त्यांनी बांधकाम करून बऱ्यापैकी असं छान केलं होतं. अशी वॉटरफॉल केले होते, त्यानंतर बऱ्याच ठिकाणी पायऱ्या केल्या होत्या. भुशी डॅमप्रमाणे सुद्धा पायऱ्या होत्या तिथे. आणि 2 स्विमिंग पूल होते, ज्यामध्ये एक मोठ्यांसाठी आणि एक छोट्यांसाठी असं कन्स्ट्रक्ट करून घेतलं होतं. प्रॉब्लेम होता की यांची कार पार्किंग फार छोटी होती आणि त्यानंतर यांनी लॉकर ठेवले नव्हते. सो तुम्हाला तुमचं लगेज आयदर कारमध्ये ठेवावे लागेल किंवा सोबत कॅरी करावं लागेल. इथे पण असं सारखं आपल्याकडे समजा मोबाईल वगैरे असेल तर सारखं लक्ष ठेवावं लागतं. तर मला हे थोडंसं आवडलं नाही. जर त्यांनी लॉकर ठेवलं तर खरंच याच्यामध्ये काहीच नाव ठेवण्यासारखं नाही आहे. चेंज केलं, ते अवेलेबल आहे. तशी बऱ्यापैकी गर्दी आहे. वडापाव 20 रुपये, 20 रुपये. टेस्ट आहे का? खाऊन पाहिलं. मिसळ 100 रुपये, पोहे, अयो पोहे 60 रुपये, पिठलं भाकरी 150 रुपये, 160. 500 रुपये कांदा भजी. बापरे, फुल ऑन लुटिंग चालू आहे मग, आहे ना. म्हणून तर कोणी काही खात नाहीये. हा, जास्त काही खायचं नाही समजते. सो हाऊ वॉज द एक्सपिरियन्स? पयू, कसा होता एक्सपिरियन्स? कसा होता एक्सपिरियन्स? ऑनेस्ट ओपिनियन, इट्स ग्रेट एक्सपिरियन्स. फक्त थोडेसे प्रॉब्लेम आहे की चेंजिंग रूम आहेत त्या खूप कमी आहेत, त्यामुळे खूप लाईनिंग लागते. म्हणजे आम्हाला तर कमीत कमी पाऊण तास लागला चेंजिंग रूमच्या लाईनला उभं राहण्यासाठी. प्लस थोडी ना घसरगुंडी आहे, शेवाळ जमा झालेले, सो लहान मुलांना थोडंसं जपावं लागतं. बट जर कम्पेअर टू अदर लोणावळा वगैरे जर केलं तर हे ॲक्च्युअली सेफ पण आहे आणि छान पण आहे. किती वाजले? सो आम्ही परतीच्या प्रवासाला निघताना मात्र लकीली ट्रॅफिक नव्हतं, त्यामुळे भूक लागली होती.
बट रस्त्याने एक सुद्धा चांगलं म्हणायचं एक सुद्धा हॉटेलच भेटलं नाही. त्यानंतर बाहेर निघाला रील्सला. आमच्या घरीच येऊन तिथेच जवळ एक हॉटेल आहे, तिथेच आम्ही जेवणाचा प्लॅन केला की बाबा तिकडेच करूया, कारण शेवटचं जेवण होतं आजचं. डिनर बनवू शकतं आणि ते आम्हाला चांगलं करायचं होतं पोट. आणि त्यानंतर आम्ही इथे आलो थाळी खाण्यासाठी, कारण आज शेवटचा दिवस होता नॉनव्हेज खाण्याचा. सो हा व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओ आवडला आणि कमेंट करायला विसरू नका. ओके गाईज, बाय बाय. काय ना मग कसं वाटतं पाण्यात खेळून हा मला काही सापडलं नाही, आठवून गेलं मी तर टॉवेल सोडलं नाही. चिल झालं मी दिवसभरासाठी. परत जायचं का ना पाण्यात जायचं, परत जाऊ ना, जायचं का पयू, जाऊ ना. सर जायचं आता परत तिकडे दुसरं. जेवण करून दुसऱ्या वॉटरफॉलला जाऊ. काय म्हणते? अरे जाऊ की. ओ जेवण करून जायचं का वॉटरफॉलला? थोडस का बरं?